नमस्कार. माझं नाव निवृत्ती कोंडाजी खैरे. मी सातपूर अशोकनगरला राहतो. माझं वय 61. मी या सरांकडे ट्रीटमेंट चालू केली. त्याच्या अगोदर मला दातांचा खूप असा कडकड आवाज यायचा, जेवताना त्रास व्हायचा, झोपताना तर मला माहीत नव्हतं, पण घरचे रागवायचे की तुमच्या दातांचा खूप आवाज येतो आहे. मला असं झोपेत समजत नव्हतं का बंद कसं करायचं काय. पण सरांकडनं गेल्या 2 महिन्यापासून मी ट्रीटमेंट करतो, तर मला खूप इम्प्रूव्हमेंट झालं आहे. जवळजवळ 90% इम्प्रूव्हमेंट झालं आहे. आता हे जी डॉक्टरांनी क्लिप दिली आहे, ही क्लिप घालून मला व्यवस्थित बोलता पण येतं आणि मी ही क्लिप जास्तीत जास्त 22 तासापेक्षा जास्त घालूनच ठेवतो. म्हणजे कमीत कमी 22 तास तर डेफिनेटली. आंघोळ करताना, ब्रश करताना, जेवण करताना, पाणी, चहा बस इतकीच कमी काढतो, नाहीतर मी रेग्युलरली वापरतो. आणि माझा जबडा असा वाकडा व्हायचा तर तो पण आता एकदम सरळ होतो. जेवण पण करणारा काही त्रास होत नाही. आणि माझा आवाज कम्प्लिटली बंद झाला आहे, की जे मला घरात सगळे रागवायचे की तुम्ही हे दात का चावता म्हणून. पण मला समजतच नव्हतं की मी मुद्दाम म्हणून तर करतच नव्हतो. पण मग मी आपल्या सरांना जे हे सगळं सांगितलं, त्याच्यावरती त्यांनी एकदम योग्य अशी माझी मनासारखी ट्रीटमेंट केली. थँक्यू.